तर त्या पादुका अचानकच एके दिवशी उमटलेल्या दिसल्या. कारण आम्ही लहान अभी हम लोग बालापा मठ के पास आ चुके हैं. मेरे पीछे देख सकते हैं बालापा मठ है. बालापा मठ की हिस्ट्री कुछ इस प्रकार की है कि स्वामी समर्थ महाराज ने उनको बोला था कि यहाँ पे उनका मठ बांधो, तो उन्होंने यहाँ पे मठ बांधा है. तो हम लोग अंदर जाके देखते कि अंदर जाके और थोड़ा एक्सप्लोर करेंगे मठ. ठीक है चलिए. तो अभी हम लोग आ चुके हैं. मैं शूज़ निकालता हूँ. तो गाइस, तो अभी हम लोग बालापा मंदिर में आ चुके हैं. गाइस, तो जो जिनका मठ है बालापा मठ, उनके कुछ यहाँ पे थिंग्स है, जो वस्तु. जो पहली तो ये गाड़ी जहाँ पे वो आराम करते थे, मतलब रेस्ट करते थे. और दूसरी ये जो पीछे जो बिछाना है ना, मतलब गाड़ी, तो ये गाड़ी स्वामी समर्था जी की है. वो यहाँ पे आते थे और यहाँ पे आराम करते थे. आप देख सकते हो गाइस. और यहाँ पे एक बहुत ही अलग चीज़ है जो मैं आपको दिखाना चाहता हूँ. गाइस, ये जो आप पैर देख रहे हो ना, ये जो स्वामी भगवान है, स्वामी समर्थ है, उनके पैर के निशान है. मुझे भी कुछ आइडिया नहीं है. यहाँ के लोग बोल रहे कि ये अचानक से हुआ, इसलिए उन लोग ने बॉक्स बनाया है. आप देख सकते हो जहाँ जहाँ बॉक्स बनाया वहाँ वहाँ उनका पैर का निशान है. मेरा आजू बाजू यहाँ पे भी है. क्लियर नहीं है लेकिन है, इसलिए उन्होंने बनाया. आप देख सकते हो यहाँ पे भी. तो गाइस, थोड़ा और डिटेल में हम इसको समझेंगे. ठीक है, लेट्स गो. हा बाळप्पा महाराजांचा मठ हा 1901 वाडा, म्हणजे 119 वर्ष झाले. तर याचं सागवान आहे संपूर्ण. याचं नूतनीकरण केलं, काळसर जुनाट झाले म्हणून. नूतनीकरण करत करत ह्या फरशा काढून मार्बल घालायची होती. तर अलीकडं जागोजागी असं महाराजांची पावलं उमटली. म्हणजे मै गयाने जिंदाऊ, माझा वास इथंच आहे, काही करू नका थोडपूर, असं त्यांनी संकेत दिला. कारण आता इंटरनेट जमाना आहे, विज्ञान आहे. पण जगातला असा कुठला डॉक्टर म्हणत नाही की मी वाचवतो, करायचा मी प्रयत्न करतो, शेवटी तुमचं दैव म्हणतो. म्हणून जिथं विज्ञान संपतो तिथं अध्यात्म चालू होतं. शेवटी तुमच्या श्रद्धेचा आणि विश्वासाचा भाग आहे. तर काका, जर तुम्ही या मठाचं वैशिष्ट्य सांगू शकता सगळ्यात, म्हणजे थोडक्यात माहिती किंवा असं काहीतरी मी इथलं सांगतो. स्वामी समर्थांसाठी आपण अक्कलकोटला आलो असतो. अक्कलकोटमध्ये स्वामींचे विशेष असे दोन भक्त होते, एक बाळप्पा महाराज, एक चोळप्पा महाराज. जिथे चोळप्पा महाराजाचं मठ आहे तिथे स्वामींची स्वतःची समाधी आहे. आणि जेव्हा स्वतः स्वामींना असं लक्षात आलं की त्यांची समाधीची वेळ जवळ आली आहे, तेव्हा त्यांनी बाळप्पांना जवळ बोलवलं आणि त्यांना म्हणाले की आता तुला मी माझा उत्तराधिकारी बनवणार आहे. एवढंच म्हणून स्वामी थांबले नाहीत. त्यांच्या खाजगी स्वतःच्या वापरातल्या काही गोष्टी होत्या, त्याच्यामुळे त्यांचा दंड होता, त्यांची छाटी होती, रुद्राक्षाचा कंठमणी होता, त्यांची बोटात घालायची श्री स्वामी समर्थ लिहिलेली अंगठी होती आणि त्यांची चिन्मय पादुका. या सर्व गोष्टी त्यांनी बाळप्पांच्या हवाली केल्या आणि त्यांना अशी आज्ञा दिली की स्वतंत्र मठ बांध, येणाऱ्या जाणाऱ्याला भाजी भाकरी दे, म्हणजेच काय अन्नदान कर, आणि यावत चंद्र दिवा करो, म्हणजे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत स्वामी भक्तीचं हे कार्य असंच निरंतर चालू ठेव. मग स्वामींच्या आज्ञेने बाळप्पाने जो मठ बांधला तर तो हा मठ आहे. आणि 1901 साली हा बांधलेला मठ आहे. आणि इथून म्हणजे स्वामींनी गुरुपीठाची स्थापना या मठापासून सुरुवात केलेली आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे स्वामींचे उत्तराधिकारी हे बाळप्पा महाराज झाले. बाळप्पा महाराजनंतर जे गादीवर बसले ते होते गुरु गंगाधर महाराज. या दोघांच्याही समाधी इथे आपल्या बाळप्पा महाराज मठ, ज्याला आपण म्हणतो किंवा चिन्मय पादुका मठ असंही या मठाचं नाव आहे. तर बाळप्पा महाराज आणि गंगाधर महाराज या दोघांचे समाधी आतमध्ये आहेत. आणि या दोघांनंतर जे तिसरे किंवा मूळ स्वामींनंतरचे चौथे महापुरुष म्हणजे परमसद्गुरू श्री गजानन महाराज अक्कलकोट, हे या गुरुपरंपरेतले चौथे महापुरुष. त्यांनी अग्निहोत्र याचा प्रचार प्रसार केला. हे इथं त्यांचा 83-84 पर्यंत मुक्काम इथे या मठात होता.
आणि यानंतर त्यांनी शिवपुरी नावाचं यज्ञनगर इथे जवळच 2.5 किलोमीटरवर स्टेशन रोड ते आहे ते त्यांनी वसवलेलं आहे. तिथेही नित्य अन्नदान असतं. त्यानंतर मोठं शिवालय तिथे आहे. भगवान परशुरामांचं अतिशय देखणं मंदिर इथे आपल्याला बघायला मिळतं. आणि सगळ्यात खास या मठाची गोष्ट आत्ता अलीकडे घडलेली सांगायची झाली तर 25 नोव्हेंबर 2017 साली इथे जेव्हा थोडंसं काही आम्ही चेंजेस करत होतो किंवा मेंटेनन्सचं जेव्हा काम चालू होतं आणि मठामधल्या फरशा जेव्हा आम्ही बदलत होतो तेव्हा सगळीकडे आम्हाला पादुका उमटल्याचं दिसून आलं. तर त्या पादुका अचानकच एके दिवशी उमटलेल्या दिसल्या कारण आम्ही लहानपणापासून इथे आहोत पण या पादुका मात्र अचानक उमटल्या आणि जेव्हा फरशी बदलायचं काम चालू होतं तेव्हा त्या उमटल्या. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की स्वामींनी हे अशी आज्ञा दिली असं घेतल्यात कुठलाही त्यांना बदल नको होता. आपण आत्ताही बघितलं तर ठिकठिकाणी जिथे चौकोनी असे पांढऱ्या पेंटनी चौकोन बनवले आहेत त्यात सगळीकडे सर्वत्र लहान मोठ्या आकाराच्या पादुका आपल्याला दिसतो. आणि पादुका आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने स्वामींच्या पादुका, सगळ्याची जी दिव्य गुरु परंपरा आहे त्या सर्वांच्या पादुका, त्याच्या व्यतिरिक्त देवीच्या किंवा लहान मुलीचे पाय असलेल्या काही छोट्या छोट्या पादुका आणि त्याच्या आजूबाजूला सिंहाचे पगमार्क्स किंवा ठसे हेही या देवळामध्ये आढळून आलेले आहेत. काकांनी आपल्याला खूप सपोर्ट केला त्याबद्दल थँक्यू सो मच काका. थँक्यू. माझं नाव विद्याधर पारखे. विद्याधर पारखे थँक्यू काका. काका आणि काका हे जे तुम्ही अन्न दान करता ना ते खूप चांगलं आहे. थँक्यू सो मच. हे स्वामींच्या आज्ञेने सुरू झालेलं अन्नदान आहे हो, त्यामुळे ह्याला विशेष महत्व आहे आणि जवळजवळ 100-150 वर्षापासून हे सुरू आहे. ते आज तागायत हे अन्नदान सुरू आहे. पहिल्यांदा स्वामींना इथल्या सर्व देवतांना नैवेद्य दाखवून मगच या अन्नदानाची दररोज सुरुवात आम्ही करत असतो. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळचा असा प्रसाद आपल्याकडे दिला हो. खूप सुंदर प्रसाद असतो काका. थँक्यू. चला बाय काका. थँक्यू. हे बघा हा पुरा पाय दिसतोय स्वामींचा. हा मधला गोल आहे. 1, 2, 3, 4 पंजा आहे शिवाचा. हा बरोबर बरोबर. हा हे बघा ना असं फुल. हे स्वामींचे पाय हे बघा. वरतून क्लिअर दिसत आहेत. तुम्ही एवढं सगळं दाखवलं मला. थँक्यू अका. गाईज जो भी अभी विद्याधर अंकलने बोला वो एकदम ट्रू आहे. वो एकदम ट्रू है बिकॉज उन्होंने मुझे प्रूफ दिखाया. जो भी मार्बल पे जो भी लादी था उसमें उनका पैरों के निशान थे, सच में थे. मैंने खुद देखा. उन्होंने मुझे पूरा मंदिर का मंदिर के स्लाइड जो होते हैं हम लोग के लादी, वो लादी हम लोग को दिखाया उन्होंने और वो सच में ट्रू था. उन्होंने मुझे फिंगर भी करके दिखाया. मैं वो वीडियो डाल दूँगा गाइज. और जो भी उन्होंने बताया वो एकदम ट्रू है. और वो इस मठ के मैनेजर भी है. तो वो इस जो भी संस्था चल रही है वो उसको मैनेज करते और हाँ मैनेज करते और वो यहीं पे रहते. वो ऑलमोस्ट 20 ईयर्स से यहीं पे और वो सब मैनेज कर रही है मठ का. तो ये बहुत ही बड़ी बात है क्योंकि कोई भी संस्था मैनेज करना बहुत आसान काम नहीं होता है बिकॉज उसके लिए बहुत स्किल्स लगता है. तो थैंक्स काका. थैंक्स अंकल आपने जो हमें कोऑपरेट किया और हमारे फैमिली मेम्बर्स को इस मठ के बारे में बताया. इसके लिए थैंक यू सो मच एंड वी लव यू एंड वी ट्रस्ट यूर वर्क एंड वी सल्यूट योर वर्क. थैंक्स. ये गाय का नाम तो मुझे पता नहीं लेकिन हम लोग नाम देते लक्ष्मी, सरस्वती और पार्वती. जब भी मैं आऊँगा ना तो मैं इनको यही नाम से बुलाऊँगा, लक्ष्मी, सरस्वती एंड पार्वती, क्योंकि हम लोग का नाम देने में मज़ा आता है. और आई लव एनिमल्स. आई लव यू गाइस. चलो बाय.